नमस्कार. हॅलो, हाऊ आर यू ऑल? वी होप तुम्ही सगळे मस्त असणार, मजेत असणार आणि आपल्या व्हिडिओ थ्रू रोज नवनवीन शिकायला एक्साइटेड सुद्धा असणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोज यूज होणारे छोटे छोटे शब्द त्यांना इंग्लिश मध्ये काय म्हणतात ते बघणार आहोत विथ स्पेलिंग. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना आमच्या सोबतच त्यांना प्रॅक्टिस करायला नोट आणि पेन्सिल देऊ शकतात, म्हणजे तेही सुवानी सोबत लगेच प्रॅक्टिस करतील. आणि हो, ही बेस्ट मेथड आहे मुलांना स्पेलिंग शिकवण्याची. चला तर मग सुरुवात करूया. तर आपला पहिला शब्द आहे समजणे. त्याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात सुहानी? अंडरस्टँड. व्हेरी गुड. राईट ऑन द बोर्ड. यू व्हेरी गुड. एन डी ई आर अंडरस्टँड. एस टी ए एन डी. वाव, अमेझिंग. नेक्स्ट आपला आहे उत्तर देणे. त्याला काय म्हणतात? आन्सर. आन्सर. ए एन एस डब्ल्यू ई आर. मला उत्तर देऊ नको. डोंट आन्सर मी. व्हेरी गुड. आवडणे. लाईक. व्हेरी गुड. एल आय के ई. तर लाईक म्हणजे काय? आपल्या व्हिडिओला लाईक करून द्या. सो व्हिडिओ फक्त बघू नका, तर प्लीज व्हिडिओ बघत असताना व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटताय ते तुमचं अनमोल मत आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे नेक्स्ट आपला आहे नफरत करणे, कुणाचा तरी द्वेष करणे. त्याला काय म्हणतात? हेट. आपल्याला एखादी गोष्ट, एखादी व्यक्ती नाही आवडत तर आपण काय म्हणतात? हेट. HATE. राईट, प्रॉपरली अँड फोकस हियर. मी तिला नफरत करते. आय हेट हर. व्हेरी गुड. नेक्स्ट मदत करणे. हेल्प. मला माझ्या HELP. मला माझ्या मित्राला मदत करायला आवडतं, तर कसं बोलशील? आय लाईक टू हेल्प माय फ्रेंड. व्हेरी गुड. विचारणे. आस्क. व्हेरी गुड. ASK. व्यवस्थित. मला काहीही विचार. आस्क मी एनीथिंग. व्हेरी गुड. सो तुम्हालाही काही डाऊट असतील तर प्लीज आम्हाला कॉमेंट करून नक्की विचारा. नेक्स्ट शिकवणे. टीच. व्हेरी गुड. शिकणे. लर्न. मी शिकत आहे. आय एम लर्निंग. व्हेरी गुड. आठवण ठेवणे. आठवण ठेवणे. थिंक. रिमेंबर. व्हेरी गुड. R E M B E R. व्हेरी गुड. रिमेंबर. तर बघा, मुलं इंग्लिश मध्ये या शब्दांना काय म्हणतात ते तर शिकतच आहेत, पण त्याचबरोबर त्यांची स्पेलिंग सुद्धा लक्षात राहत आहे. तुम्ही सुद्धा जर 0 पासून इंग्लिश शिकत असणार, इंग्लिश मध्ये बिगिनर असणार, तर तुम्ही हा व्हिडिओ प्लीज जास्तीत जास्त बघा, रिपीट करून बघा आणि हे सगळे शब्द नोट करून घ्या. कारण हे असे शब्द आहेत जे आपण रोज यूज करत असतो. हेच शब्दांपासून आपण सेंटेन्स सुद्धा बनवत असतो. हे वर्ब्स आहेत, हे खूपच इंग्रजी शिकताना हे खूपच महत्वाचे आहेत. चला तर मग नेक्स्ट आपला शब्द आहे विसरणे. Forget. व्हेरी गुड. मी ते विसरली. I forget that. व्हेरी गुड. FORGET. व्हेरी गुड. नेक्स्ट ओळखणे. No. मी तिला ओळखते. I know her. KNOW. मी तिला नाही ओळखत. I don't know her. व्हेरी गुड. भेटणे. Meet. MEET. मी तिला रोज भेटते. I meet her every day. नेक्स्ट वाट बघणे. मी तुझी वाट बघत आहे. Wait. मी त्याची वाट बघते. WAIT. I wait for him. प्रवास करणे. Travel. नवीन लक्षात ठेव. ओके. प्रवास करणे म्हणजे इंग्लिश मध्ये काय? Travel. काय असतं ट्रॅव्हल? व्हॉट इज ट्रॅव्हल? ट्रॅव्हल मीन्स एका जागेहून दुसऱ्या ठिकाणी आपण बसने, विमानाने, कुठल्याही व्हेकलने ट्रॅव्हल करत असतो ना, कुठल्याही व्हेकलने जात असतो त्याला काय म्हणतात? ट्रॅव्हल. ट्रॅव्हल करणे. राईट डाऊन.
TRAVEL. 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 बोलवणे. Call. CALL. तिला बोलव. Caller. पाठवणे. Send. SEND. व्यवस्थित लिही. ACND. SEND. Learn to write properly. See how are you writing? Properly. Okay. तोडणे. Broke. Broke is a past. Break. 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 आय होप तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करत असणार आणि तुम्ही व्हिडिओला लाईक करून दिला असणार. त्याचप्रमाणे तुमचे काही डाऊट असतील तर ते तुम्ही आम्हाला कमेंट थ्रू विचारू शकता. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिक वरती हवाय ते सुद्धा तुम्ही आम्हाला सुचवू शकतात आणि तुम्ही आम्हाला कमेंट करू शकतात किंवा इन्स्टाला सुद्धा डायरेक्ट मेसेज करू शकतात. तुम्ही जर अजून इन्स्टाला आम्हाला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे. चला तर वळूया आपल्या नेक्स्ट शब्दाकडे. प्राप्त करणे. एखादी वस्तू आपल्याला भेटली, मला कुरिअर भेटलं तर आपण काय बोलतो? रिसीव. राईट डाऊन. RECEIVE. व्हेरी गुड. नेक्स्ट आहे निवडणे. चूज. CHOOSE. चूज. ओके. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये जवळजवळ आपण 20 नवीन वर्ब्स शिकलो, ज्यांचे सुवानी सुद्धा अडकत होती. तर सुवानीला मी जेव्हा तिला होमवर्क नसतो, एखाद्या दिवशी सुट्टी असते, तर तिला मी असे प्रकारचे शब्द देत असते आणि ते विथ स्पेलिंग लिहायला लावत असते. म्हणूनच आज ती न बघता, न माहिती, न सांगता, न विचारता व्यवस्थित विथ स्पेलिंग तिच्या लक्षात आहेत. तर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना अशा प्रकारे एक त्यांची रफ नोटबुक त्यांना देऊ शकतात आणि अशा पद्धतीने तुम्ही त्यांची प्रॅक्टिस घेऊ शकतात. सो आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला तुम्ही लाईक सुद्धा केलं असेल आणि हो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि हा व्हिडिओ लाईक करून द्या आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. थँक्यू.